No, seriously, what is this place? This is heaven. एक सुंदर अशी सकाळ, जिथे ना नेटवर्क, सोशल मीडिया, ना गाड्यांचा आवाज, नाही कॉर्पोरेट लाईफची दगदग, तर फक्त पक्ष्यांचा मधुर आवाज, जो काळजात एक सुंदर असं चित्र निर्माण करतो. ती म्हणजे शहरातून लांब कुठेतरी आज जंगलामध्ये अनुभवायला मिळते. आज आम्ही आलोय सुल्ला सड्यावरती, जो की सुल्ला गाव काढून 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आत जंगलामध्ये आहे. इथं कोण आपले फोटोज काढतो, तर कोण निसर्ग पाहण्यात व्यस्त आहे. हा तर निसर्गाच्या प्रेमात पडून मस्त मनमोकळेपणा नाचत आहे. आता आम्ही जिथं जाणार आहोत ती म्हणजे सुल्ला गावची शान, सुल्ला गावचा धबधबा, ज्याची तुलना थेट स्वर्गाशी पण केली जाते. सड्यावरती आम्ही थोडे सेल्फीज, थोडे ग्रुप फोटो काढून आपापल्या गाड्या घेऊन धबधब्याच्या दिशेने निघालो. पहिल्यांदा आम्ही माझा मित्र स्वप्नीच्या घरी जाणार, तिथं नाश्ता करणार आणि स्वप्नीसोबत धबधब्यावरती निघणार. गावाकडे जाताना रस्ता थोडा ऑफरोड आहे, शक्यतो गिअर बाईक नाही. स्वप्नीच्या घरी नाश्ता झाल्यानंतर आम्ही धबधब्याच्या दिशेने निघालो. महत्त्वाच्या 2 गोष्टी लक्षात ठेवा. धबधब्यावरती जाण्याअगोदर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा चेकपोस्ट आहे. तिथं जाऊन त्यांची परवानगी घेऊनच जंगलामध्ये प्रवेश करावा. नाहीतर दंड म्हणून प्रत्येकाला 100 रुपये आणि फॉरेस्ट गार्ड तुम्हाला धबधब्याच्या ऐवजी घरची वाट दाखवणार. दुसरी गोष्ट म्हणजे फर्स्ट एड बॉक्स आणि पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स कॅरी कराव्या. जाताना प्रत्येकाचे चेहरे हासरे होते. एक वेगळाच उत्साह होता. प्रत्येकाची बॅटरी फुल्ली चार्ज होती. हसत खेळत गप्पा गोष्टी करत आम्ही एवढा मोठा डोंगर चढून खाली कधी धबधब्यावरती पोचलो काही कळलंच नाही. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्या प्रवासात साथ देणारी जिवलग मित्र असतात.
सप्तरंगी इंद्रधनुष्य एक सुंदर असा देखावा मनात घर करून जातो. जोवर सूर्याची किरणं आहेत तोवर इंद्रधनुष्य बघायला मिळणार. खाली बघताना मात्र काळजीपूर्वक बघा, कारण दरी खूपच खोल आहे. चुकून जरी पाय घसरून दरीत कोसळलात तर आणि विचार पण नाही करायचा. शरीराने तर खाली दरीत जाणारच, सोबत फ्रीमध्ये वरती जाण्याची तिकीट पण मिळणार. सप्तरंगी इंद्रधनुष्यासोबत एक नैसर्गिक स्विमिंग पूल पण आहे, जिथं आपण स्विमिंगचा आनंद घेऊ शकता. स्विमिंग पूलचा नजारा आपण प्रत्यक्ष बघू शकता, जो की दरीच्या कडेला आहे आणि किती सुंदर, देखणा आणि तिथंच थांबावं असं वाटणारा. या सर्वांची तुलना तर प्रत्यक्ष स्वर्गाशी होते, कारण हा नजारा, देखावा खरंच अविस्मरणीय आहे. दुसऱ्या धबधब्यावरती जाताना नदीत एक निसर्गाचा तसा करिश्माच म्हणावा असा सर्प बघायला मिळाला. त्याचा रंग, त्याच्या शरीरावरची साखळीसारखी डिझाईन, त्याचा हळुवारपणे अलगद पुढे सरकणं खूपच छान वाटतं. त्याला डिस्टर्ब न करता आम्ही पुढे निघालो. जाताना जशी सर्वांची बॅटरी फुल्ली चार्ज होती, तशी घरी परतताना सर्वांचे चेहरे उतरलेले, थकलेले होते.